या व्हिडिओमध्ये आपण ही आता प्राथमिक अवस्था आहे या टर्मिटोमायसिस किंवा या वारुळा उगवणाऱ्या भूछत्राच्या जातीची. तर आपण इथे बघता की हा सगळा भाग आता याच्यात सील केलेला आहे. सील म्हणजे तो बंद आहे आणि हे आवरण नंतर हळूहळू त्याचं रूपांतर आपल्या याच्यामध्ये होतं. एक रिंग तयार होते छोटीशी अशी, आणि त्याचं कारण ते तो सीलबंद भाग असतो. तो सीलबंद भाग तो तुटत जातो. जसं हे वाढत जातं, मोठं होत जातं, उगवत जातं, फुलत जातं, त्याप्रमाणे हे तुटत जातं आणि त्याचा अवशेष हे याला ॲन्युलस म्हटलं जातं, तो शिल्लक राहतो इथे. आता हे ॲन्युलस कुठे आहे? हे ॲन्युलस आपण बघूया. इथे काही मशरूममध्ये फार सुंदररित्या त्यांचा विकास झालेला दिसतो की हे असं कसं शिल्लक आहे. आता हे बघा तुम्ही, तो त्याचा अवशेष इथे हा हा इथे शिल्लक आहे. तर हे ॲन्युलस कशा तऱ्हेचं आहे याच्यावरूनही त्याचं वर्णन लिहिलं जातं आणि एखादी जात ओळखतानासुद्धा हे इथे खाली आहे की वर आहे, सुपिरियर और इन्फिरियर याच्यावरती, ज्याला आपण टॅक्सॉनॉमी म्हटलं जातं, त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास बारकाईने केला जातो. त्यामुळे वेगवेगळ्या जातींची आपल्याला माहिती घेता येते आणि एखादी नवी जात असल्यास ती ओळखता येते. त्यामुळे आता हे टर्मिटोमायसिस हायमी हे प्रकरण आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्याचा आकार, त्याचा रंगरूप, त्याची एकंदर लांबी रुंदी, म्हणजे याची 5 ते 7 सेंटीमीटर, आणि त्याच्यानंतर त्याचा जो हा देठ जो आहे तो साधारणपणे 10-12 सेंटीमीटरपर्यंत लांब असतो. काही मशरूममध्ये आपल्याला दिसेल की अगदी तो असा सिलेंड्रिकल असा असतो. आणि त्यामुळे काय होतं की कधीकधी प्रकाशाच्या दिशेने वाढताना कधीकधी त्याच्यामध्ये त्याचा कोन असतो तो बदलू शकतो. याच्यामध्ये आपण बघू शकता की जरा तो वाकडा झालेला आहे. त्याचं कारण की कुठेतरी अडथळा आला, प्रकाश कमी झाला, तर मी फोटोट्रॉपिक म्हणजे प्रकाशाच्या दिशेने वाढत असतात आणि त्यामुळे त्यांच्या एकंदर कोनामध्येही फरक वाढताना असा जरासा त्याच्यामध्ये आपल्याला वाकडा झालेला दिसू शकतो. जिथे प्रकाश चांगला आहे तिथे तुम्हाला सरळ अशी त्याची रचना दिसून येते की अगदी इरेक्ट, ज्याला आपण म्हणतो की अगदी सरळ मशरूम हे असं तयार होतं. आणि हे असे अनेक तऱ्हेचे गुणधर्म आपल्याला या कुलामध्ये अभ्यासता येतात आणि अशा जवळजवळ 90 जाती आज टर्मिटोमायसिस किंवा वारुळावर होणाऱ्या भूछत्रांच्या जगामध्ये सापडलेल्या आहेत. अवघ्या काही जातीवरतीच अगदी सूक्ष्म स्तरेचा अभ्यास सर्व तऱ्हेने झालेला आहे, इकॉलॉजी, बायोलॉजी या पद्धतीने. गोव्यामध्ये आम्ही 35-40 वर्ष याच्यावर संशोधन केलेलं आहे.